Hello students, today we are going to learn letters and sound. Tell sound of given letter. In the word cat, C sounds K. In the word fish, F sounds F. In the word ink, I sounds E. In the word ox, O sounds O. In the word queen, Q sounds Q. Let's learn again. C says K, F says F, I says E, O says O, Q says Q. Now listen carefully the words and find the word with different sound, or find odd man out and underline the word. म्हणजे खालील शब्द लक्षपूर्वक ऐका आणि त्यातील वेगळ्या आवाजाचा शब्द ओळखा आणि त्या शब्दाला अधोरेखित करा. लिसन. नट, push, hurt, cut. In these words, nut, hurt and cut are same sounds, but push has different sound. म्हणजे nut, hurt, cut या तीनही शब्दांचा उच्चार म्हणजेच त्यांचा आवाज सारखा आहे. push या शब्दाचा आवाज वेगळा आहे म्हणून यातील वेगळा शब्द आहे पुश. हॉट, लॉट, फॅन, पॉट. इन these words, hot, lot and pot, these words have same sound, but fan has different sound. म्हणजे hot, lot आणि pot या शब्दांचा आवाज सारखा आहे. फॅन या शब्दाचा उच्चार वेगळा आहे म्हणून यातील वेगळा शब्द आहे फॅन. किंग, रिंग, सिंग, पेन. इन these words, king, ring and sing have same sound, but pen has different sound. म्हणजे किंग, रिंग आणि सिंग या तीनही शब्दांचा उच्चार सारखा आहे. पेन या शब्दाचा उच्चार वेगळा आहे म्हणून वेगळा शब्द आहे पेन. माय, ट्राय, गेम, व्हाय. इन these words, my, try and why have same sound, but game has different sound. म्हणजे माय, ट्राय आणि व्हाय ह्या तीनही शब्दांचा उच्चार सारखा आहे परंतु गेम ह्या शब्दाचा उच्चार वेगळा आहे म्हणून यातील वेगळा शब्द आहे गेम. बॅट, रॅट, मॅट, बट. इन these words, bat, rat, mat have same sounds, but has different sound. म्हणजे बॅट, रॅट आणि मॅट या तीनही शब्दांचा उच्चार सारखा आहे परंतु बट या शब्दाचा उच्चार वेगळा आहे म्हणून यातील वेगळा शब्द आहे बट. लिसन केअरफुली अँड क्लॅप इफ अ पेअर इज विथ डिफरंट साऊंड्स. लक्षपूर्वक ऐका आणि वेगळ्या ध्वनीची शब्दजोडी आली तर टाळी वाजवा. कॅप, टॅप. सिंग, रिंग. टॉय, बॉय. टॉल, फिश. अँड, ऑक्स. Student, learn these letters and sounds at home and identify the odd man out, or find the word with different sound.
थँक्यू.